रानवेलीची सावली ती तिथेच असते जिथे संत ढग झाडांवर विसावतात, जिथे काळजीसुद्धा पानांवर ओघळून मातीमध्ये हळूच विरघळून जाते. तिच्या भोवती एक अदृश्य वर्तुळ असतं, ज्यात वेळ तर हरवून बसतोच आणि पक्ष्यांची गाणी गूढसं मौन घालतात तिच्यासाठी. तिला पाहताना कधी वाटतं, हिच्या डोळ्यात एखादा झरा साठलाय की काय? त्यात कोणी आपलं प्रतिबिंब पाहावं अन विसरलेली एखादी वाट त्याला सापडावी. ती झाडांच्या फांद्यासारखी न बोलता खूप काही सांगते. ती वाऱ्याच्या लयीत चालत नाही, वाऱ्याला तिचा माग घ्यावा लागतो. पाऊसही तिच्यावर पडताना हळूच थांबतो. ती भिजत नाही, ती पावसाचं रूपांतर ओलाव्यात करते. ती स्त्री नसते एवढंच म्हणणं पुरेसं नाही. ती एक सजीव कविता आहे, निसर्गाच्या पोथीतील एक हरवलेली पण जिवंत ओवी.